नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण 3 असे अनुभव ऐकणार आहोत जे आपल्या चॅनलच्या काही सबस्क्रायबर्सला आले होते. चला तर मग पहिल्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभव पहिला. हा अनुभव माझ्या मित्राच्या एका नातेवाईकाला आला होता. काही दिवसांपूर्वी त्या महाराष्ट्रामध्ये वसलेल्या एका गावामध्ये दिंडीसाठी गेल्या होत्या. तेथे गेलेल्या असताना त्यांचा काही बायकांचा समूह होता. त्या सर्व बायका देवाचे भजनं म्हणत रस्त्याने चालल्या होत्या. त्या बऱ्याच पुढे गेल्या असतील तेव्हा त्यांना वाटेत एक गाव लागले. त्या गावातनं जात असताना एका मोठ्या वाड्यासमोरून त्या पुढे गेल्या. तेव्हा त्या सगळ्यात मागे चालल्या होत्या. त्यांना मागून एका स्त्रीचा आवाज आला. तसे त्यांनी मागे पाहिले. एक 70 ते 75 वयाची बाई दारात उभी होती आणि त्यांना आवाज देत होती. तसे त्या बाईच्या जवळ त्या गेल्या आणि विचारू लागल्या, काय झालं आजी, का आवाज दिलात मला? त्यावर ती बाई म्हणाली, अहो तुम्ही दिंडीसाठी जाताय ना, या ना घरी हळदी कुंकू घ्या आणि मी तुम्हाला आहेर करते. त्यावर त्या तिच्या वाड्यात गेल्या. त्या दिंडीमध्ये जात असताना त्यांना असे बऱ्याच बायका आहेर वगैरे करायच्या, त्यामुळे त्यांच्यासाठी हे काही नवीन नव्हते. ते त्या बाईच्या घरात गेल्या. आहेर वगैरे स्वीकारून त्या पुढे निघाल्या. त्यांच्यासोबत असणाऱ्या बायका त्यांना शोधू लागल्या होत्या. जसं त्या परत आल्या तसं त्या बायका विचारू लागल्या, अगं कुठे गेली होतीस तू? तसे त्यांनी सांगितले, अहो ते मागच्या वाड्यामध्ये नाही का एक आजी होत्या, त्यांनी मला आवाज दिला आणि आहेर वगैरे केला, त्यासाठीच थांबले होते. संबंधाच्या वाड्यात? एक बाई अचानक उद्गारली. काय? कोणता वाडा? अगं तो वाडा, त्या मागच्या वाड्यात तू थांबली होतीस का? हो अगं तो संबंधाचा वाडा आहे. त्या वाड्यामध्ये कोणीही मनुष्य राहत नाही. असं म्हणतात तिथे कोणीतरी संबंध म्हणजे एक भूत राहतं. त्या वाड्यात तू गेली होतीस? त्यावर त्या हो बोलल्या. त्यांचे ते बोलणे ऐकून सर्वजणी घाबरल्या आणि त्या म्हणाल्या, अगं त्या वाड्यात जाऊ नकोस. तो वाडा पछाडलेला आहे. त्या वाड्यामध्ये एका संबंधाचा वावर आहे. त्यांचे ते बोलणे ऐकून त्या बाईंचे काळजात धस्स झाले. अनुभव दुसरा. हा अनुभव माझ्या मित्रांच्या वडिलांना आला होता. ते एके दिवशी एका गावामध्ये एका मंदिराला भेट द्यायला गेले होते. तेथे गेलेले असताना त्या मंदिराचं दर्शन वगैरे घेऊन ते बाहेर आले. तेथूनच जवळ असलेल्या एका हॉटेलमध्ये त्यांनी जेवण वगैरे आटोपले. तिथे जवळच एक धर्मशाळा होती. त्या धर्मशाळेमध्ये ते मुक्कामासाठी गेले. मुक्काम वगैरे करून ते सकाळी निघणार होते. जेव्हा त्यांना सकाळी जाग आली तेव्हा ते त्या धर्मशाळेच्या शौचालयामध्ये शौचास गेले. ते त्यांचा नित्यक्रम उरकत असताना अचानक त्यांच्या समोर त्या नळाची तुटी आपोआप सुरू झाली. त्यांच्या बकेटमध्ये पाणी भरले जाऊ लागले आणि काही सेकंदाने आपोआप ती तुटी बंद झाली. हा प्रकार सुमारे 2 ते 3 वेळा त्यांच्यासोबत घडला. ते इतके घाबरले की ते आपला शौचाचा कार्यक्रम अर्ध्यावर सोडून तसेच बाहेर आले आणि आजूबाजूच्या लोकांचा आरडाओरडा करू लागले आणि त्यांनी लोक बोलावून घेतले. जेव्हा त्यांनी लोकांना घडलेला सर्व प्रकार सांगितला तेव्हा तिथले नोकर उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. पण आजूबाजूच्या स्थानिक लोकांनी त्यांना सांगितले की ही धर्मशाळा झपाटलेली आहे. इथे असे भयानक प्रकार नेहमीच घडत असतात.
त्या सर्वांचे ते बोलणे ऐकून माझ्या मित्रांच्या वडिलांची दातखिळीच बसली. त्यांना कळून चुकले की आपल्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. आपण निवडलेली धर्मशाळा ही काही बरोबर नाही. तसे ते त्वरित तेथून निघाले आणि आपल्या घरी पोहोचले. घरी आल्यावर त्यांना भयानक ताप चढला होता. काही दिवसात ते बरे झाले. अनुभव तिसरा. हा अनुभव मला माझ्या एका मित्राने सांगितला आहे, परंतु त्याचे नाव त्याने गुपित ठेवण्याची मला विनंती केली आहे. माझ्या आईच्या पायामध्ये बऱ्याच दिवसांपासून त्रास होत होता. त्यासाठी बरेच डॉक्टर वगैरे करून झाले. आयुर्वेदिक, होमिओपॅथी सर्व प्रकारच्या गोळ्या औषधं करून झाले, पण नेमका हा त्रास का होतोय तेच समजत नव्हते. ना तो त्रास कमी होत होता. सर्व काही वैद्यकीय औषधे घेऊन झाल्यानंतर आम्ही शेवटी एका मांत्रिकाला याबद्दल विचारले. तेव्हा त्याने सांगितले की कदाचित एखादा उतारा तुमच्याकडून ओलांडण्यात आला आहे, त्यामुळे तुम्हाला हा त्रास होत आहे. त्यावर आईने विचारले, उतारा म्हणजे? तो म्हणाला, जेव्हा एखाद्या बाधित व्यक्तीसाठी काही अन्न किंवा त्याची आवडती वस्तू बाजूला काढून ठेवली जाते त्याला उतारा म्हणतात. असाच एखादा उतारा तुमच्याकडनं ओलांडण्यात आल्यामुळे तुम्हाला हा त्रास होतो आहे. आई म्हणाली, परंतु मी न कुठे बाहेर जाते, न कुणाच्या संपर्कात येते. शक्यतो मी घरीच असते. मग असे होणे कसे शक्य आहे? त्यावर त्या व्यक्तीने विचारले, तुमच्या आसपास कोणी घराबाहेर अंडी किंवा मांस काढून ठेवलेले तुम्ही कधी पाहिले आहे का? त्यावर आईला अचानक आठवले की शेजारच्या काकूंनी काही आठवड्यांपूर्वी घरापुढे अंडी व मांस काढून ठेवलेले होते आणि तेच आमच्या दारासमोर आल्यामुळे आईने ते लाथाडले होते. आईने हे बोलताच तो मांत्रिक त्वरित म्हणाला, बरोबर, त्यामुळेच तुम्हाला हा त्रास होत आहे. तसे त्याने काही धागा मंत्रून आईच्या दंडाला बांधला आणि आईला सांगितले, इथून पुढे अशा कुठल्याही उतार्याला स्पर्श करत जाऊ नका. त्यावर आईनेही होकार भरला. असेच काही दिवस लोटले. हळूहळू आईच्या पायाचे दुखणे बंद झाले. पण त्या दिवसानंतर आईला कुठेही लिंबू, अंडी किंवा भात वगैरे काढून ठेवलेला दिसला तर आई त्यापासून 10 पावले दूर असते. या 3 अनुभवांपैकी कोणता अनुभव तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला सपोर्ट नक्की करा. धन्यवाद.